नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ए एस अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सचिन आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर म्हाडा भरती 2022ची जर परीक्षा दिली असेल तर तुमच्यासाठी हा अत्यंत माहितीपूर्वक व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जे आन्सर की बघताय त्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रश्नांवर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकताय हे सविस्तरपणे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि हो, तुमच्या मित्रांसोबत शेअरसुद्धा करा की जेणेकरून ते पण म्हाडा भरतीमध्ये आलेली त्यांची आन्सर की त्यामधील प्रश्न बघून ते सुद्धा या ठिकाणी ऑब्जेक्शन फॉर्म भरू शकणार. आणि तुम्हाला एक विनंतीसुद्धा आहे की तुमचे जे काही आन्सर की असतील तर ते तुम्ही मला 9370549427 या नंबरला एकतर टेलिग्रामला किंवा व्हॉट्सअपला पाठवा, जेणेकरून आपण ती प्रश्नपत्रिका तुमची जी आन्सर कीज आहे ते या ठिकाणी आपण सॉल्व करू आणि त्यामध्ये काही जर करेक्शन असेल तर ते सुद्धा आपण तुम्हाला या ठिकाणी सुचवू. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेच या ठिकाणी व्हिडिओला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी एक प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमच्या स्क्रीनला दिसत असेल. या ठिकाणी विचारलं आहे तुम्हाला की ज्ञानपीठ पुरस्कार मिळविणारे पहिले मराठी लेखक कोण आहेत. त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन देण्यात आले होते गोविंद बल्लाळ देवल, नारायण हरी आपटे, वि स खांडेकर आणि विदा करंदीकर. या ठिकाणी तुम्ही इन डिटेल पण बघू शकताय. तुमच्या क्वेश्चन नंबरची ID, ऑप्शनची ID, आन्सर आणि या ठिकाणी चूज अन ऑप्शन. तरी म्हाडा भरतीने म्हाडाकडून या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 याला उत्तर दिलेलं आहे. परंतु याची जर आपण इन डिटेल माहिती घेतली विद्यार्थी मित्रांनो तर ती तुम्हाला आता मी दाखवतोय. ही या ठिकाणी तुम्हाला नावं दिसत आहेत. ही या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे व्यक्ती आहेत. पहिला पुरस्कार या ठिकाणी 1974मध्ये विष्णू सखाराम खांडेकर यांना मिळालेला आहे ययाती या कादंबरीसाठी. त्यानंतर 1987मध्ये मिळालेला आहे विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांना नटसम्राट या कादंबरीसाठी. त्यानंतर या ठिकाणी मिळालेलं आहे विदा करंदीकर यांना इसवी सन 2003मध्ये अष्टदर्शने. आणि त्यानंतर मग मिळाले 2014मध्ये भालचंद्र वनाजी नेमाडे हिंदू एक समृद्ध अडगळ या कादंबरीसाठी. यावरून पण तुम्हाला दिसू शकतो विद्यार्थी मित्रांनो की पहिला या ठिकाणी कुणाला मिळालेला आहे तर वि स खांडेकर ययाती या कादंबरीसाठी. आणि या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारलं होतं की ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी लेखक कोण आहेत. तर इथं विदा करंदीकर यांच्या अगोदर वि स खांडेकर यांना मिळालेलं आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकताय. तर ऑब्जेक्शन कशा प्रकारे घ्यायचं आहे, तुम्हाला म्हाडाच्या संकेतस्थळावर त्या ठिकाणी ऑब्जेक्शनची लिंक चालू आहे. तर ती आज म्हणजे 11 तारखेपासून या ठिकाणी दुपारी 1 वाजतापासून ते 15 तारखेपर्यंत रात्री 12 वाजतापर्यंत ही लिंक चालू असणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला शुल्क जे आहे ते 200 रुपये शुल्क प्लस त्या ठिकाणी टॅक्स एवढं तुम्हाला त्या ठिकाणी पे करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशाच प्रकारचे कुठले प्रश्न त्या ठिकाणी चेंज होऊ शकतात, कॅन्सल होऊ शकतात किंवा तुम्ही ऑब्जेक्शन टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे की तुमची जी आन्सर की आहे ते तुम्ही मला 9370549427 या नंबरला मला व्हॉट्सअपला किंवा टेलिग्रामला पाठवा किंवा तुम्ही आपलं AS अकॅडमी 8 या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तिथंसुद्धा मला मेसेज करू शकताय. आणि मी हीच काळजी घेणार की तुमचं जे रोल नंबर असेल, तुमचं जे नाव असेल ते या ठिकाणी कुठेही डिस्क्लोज होणार नाही. फक्त आपण क्वेश्चन नंबर आणि त्यामध्ये काही चेंजेस असेल तर ते आपण या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत. आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर आपण भेटणार आहोत मग आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत हसत खेळत राहा, स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या. चला, थँक्यू.